सिंग तर पाय हो ते फुर्राचं आहे ते मला पाहिजे आम्हाला पाहिजे हे कोणीतरी खात होता हा येते येऊन पडला हा तुम्हा हा कुत्रपतीच्या मागं पडला असेल म्हणूनच तर उडून नाही तर आमच्याकडे येते ते बहुत जोरात पडते त्या अंगणात तिसराही लागतं कोणता तरी गौराई सिमेंट काहीतरी आहे आधी आधी म्हणजे कमल काय काय बोलतात ते मम्मी हात पाय तिकडचं असं दादा पडतो ते आधी आधी मला ते मी पाहत होता ते कबूतर पालतूच नाही त्याच्यात येऊन गेला पाहिजे हात देते तर पाहिजे पलटून जाईल बे उधरच रहो बे उधरच रहो आना मत इधर मारल चावल तर नाही मला बेव लागू राहिला दुसरं काही देऊ का आता चावलाला गेलं तर माझी वाट लागल हात नको हे करते येऊ दे तरी हातामध्ये काय पाहत येऊन जाय आता ते पकडू का मम्मी याले पकडू का पकड ना उडत पकड म्हणशील तर उडून फडच्या कपडान फडचं कपडान कपडा हातात नाही बी तो चावल आणतस का बाई आना टावेल आना पडसे याच्यावर मांड